सो हे गाईज वेलकम बॅक टू अवर न्यू व्हिडिओ. सो येस्टरडे आपण मेसीचे हेअर्स ड्रॉ केले होते आणि आज आपण ड्रॉ करणार आहे इयर, फोरहेड अँड आईज. सो या तीन गोष्टी आज आपण ड्रॉ करणार आहे. सो व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. अँड ऑल्सो कमेंट करा की तुम्हाला माझे हे व्लॉग्स कसे वाटतात, व्हिडिओज कसे वाटतात. सो चला स्टार्ट करूयात पटापट. आज वन डेमध्ये आपल्याला इयर, फोरहेड अँड आईज ड्रॉ करायचं आहे. 3:30 झाले आहेत आणि आपल्याकडे वेळ खूप जास्त कमी आहे. तर चला मग आपण पटापट स्टार्ट करूयात. सो फर्स्ट आपण इयरपासून सुरुवात करणार आहोत. इयर आपण स्टेप बाय स्टेप ड्रॉ करणार आहे. म्हणजेच फर्स्ट आपण बेस लेअर देणार आहे, त्याच्यानंतर मग ऑब्झर्व करून डार्क अँड लाईट एरियाज आपण कवर करणार. परफेक्ट आणि रिअलिस्टिक आर्टवर्क ड्रॉ करायचं असेल तर आपल्याला प्रोसेस फॉलो करणं खूप जास्त गरजेचं आहे आणि मी सुद्धा तीच प्रोसेस फॉलो करत करत हे आर्टवर्क ड्रॉ करणार आहे. सो स्टे ट्यून. सो आत्ता 5 वाजल्यात आणि आपलं फक्त इयर ड्रॉ करून झाला आहे 2 तासात. 2 तास लागलेत मला हे रिअलिस्टिक इयर ड्रॉ करायला. सो अजून आपलं फोरहेड अँड आईज बाकी आहे. ते सुद्धा आपण आजच ड्रॉ करणार आहे. आजच्या दिवसातच हे कंप्लीट करणार आहोत, फोरहेड अँड आईज. सो थोडासा चहा बनवून आणूयात आणि परत रिस्टार्ट करूयात आपल्या आर्टवर्कला. बट आजच्या दिवसात काहीही करून आपल्याला हे कंप्लीट करायचं. सो तुम्ही बघू शकता हे रिअलिस्टिक इयर ड्रॉ करायला मला 2 तास गेलेले आहेत. एकदम प्रॉपर डिटेलिंग वगैरे करून काम केलं तरच मजा येते ना. सो हा आहे आपल्या इयरचा फायनल लुक आणि मी जसं चहा बनवायला वरती आले तसं पावसाने एकदम जोरात एंट्री मारली. सो बॅक टू वर्क. आपण परत आलेलो आहोत आपला आर्टवर्क ड्रॉ करायला आणि आत्ता आपण ड्रॉ करणार आहे फोरहेड आणि त्याच्यानंतर आपण आईज ड्रॉ करणार आहे. तर चला पटापट ड्रॉ करून घेऊया. सो फोरहेड आणि आईजसुद्धा आपलं ड्रॉ करून झालेले आहेत आणि हा आहे आपला फायनल लुक. सो तुम्हाला हा लुक कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओज पाहायला भेटतील. तर आणि हे आर्टवर्क ड्रॉ करता करता आपल्याला 11 वाजलेत हे कळलंच नाही. सो फायनली 11 वाजता हे आपलं आर्टवर्क कंप्लीट झालेलं आहे. सो थँक्यू सो मच फॉर वॉचिंग.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.